तसे आपले प्रोजेक्ट लवकरच लवकर पूर्ण झाले पाहिजेत. इकडे बॉसने सर्व कर्मचाऱ्यांना सांगितले. तसेच बॉस पुन्हा ओरडले, इम्रान, अरे लक्ष कुठं आहे तुझं? तुझी तब्येत आहे ठीक आहे ना? इकडे इम्रान स्वतःच्याच जगामध्ये हरवला होता. बॉसचे ते शब्द कानावर ऐकताच तो पुन्हा भानावर आला आणि बोलू लागला, हो हो सर, सॉरी, माझी तब्येत तर ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका. बॉसने यावेळेला इम्रानला समजून घेतले. ती मीटिंग संपली, पण इम्रानला एक वेगळीच चिंता सतवत होती. इम्रानला लांबूनच त्याचा मित्र अजय पाहतच होता. इकडे ऑफिस सुटले. इम्रान आता देखील चिंतेमध्येच होता. शेवटी न राहून अजयने प्रश्न केला, इम्रान, अरे झाले तरी काय, सांग मला. तसं इम्रान सांगू लागला, काय सांगू अजय, साधारण आता 1.5 महिना झालाय मी माझ्या पाहुण्यांच्या घरी राहतोय. हो, हे मात्र खरं आहे की ते अगदी चांगले आहेत, पण दुसऱ्यांच्या घरी तरी किती दिवस राहायचं? हो, पण त्याचं आता काय, अजयने प्रश्न केला. तसं इम्रान सांगू लागला, अरे गावावरनं निघताना आईबापांनी देखील मला सांगितले आणि मीही त्यांना बोललो की मी पाहुण्यांघरी जास्त राहणार नाही, उगाच त्रास नको. पण साधारण आता 1.5 महिना होईल तरी मी त्यांच्याचकडे राहतोय. आणि इकडे अजय बोलला, समजलं, तुझी समस्या समजली. अजयच्या चेहऱ्यावर हास्य आले. त्याने एक नंबर डायल केला आणि तो त्याच्या एका मित्राला लावला. सर्व हकीकत त्याने आपल्या मित्राला सांगितली. पुढून समजण्यात आले की अगदी 5-10 मिनिटात ते फोन करतील. इकडे अजय आणि इम्रान हे बाहेर पडले होते आणि पुन्हा फोन आला. तसे अजयला समजले की साधारण ऑफिसपासून अर्धा तास लांब एवढ्या अंतरावर एक फ्लॅट आहे. हां, भाडं जरा जास्त आहे, पण आता अर्जंट आहे तर सध्या बेस्ट तेच आहे, अजयचा तो मित्र बोलला. अजयने फोन ठेवला आणि इम्रानला सांगू लागला. इकडे मित्रांनी सांगितलेली सगळं माहिती ही इम्रानला सांगितली. इम्रान हा खुश झाला, पण त्याच क्षणी अजय बोलला, ते सर्व ठीक आहे, पण भाडं, एवढे शब्द अजयच्या तोंडातून निघालेच होते. त्याच क्षणी इम्रान बोलला, अरे तू त्याची काळजी करू नको, ते मी पे करू शकतो दर महिना. 20,000 भाडा असून देखील इम्रान ते द्यायला तयार झाला होता. खरं सांगायचं तर इम्रान हा गावामधनं जरी आला होता तरी त्याची घरची परिस्थिती अत्यंत श्रीमंत होती. इम्रानला खरं तर शहरामध्ये येण्याची गरजच नव्हती, पण एवढ्या शिक्षणाचा अर्थ काय? आणि त्याचबरोबर आईबापांची इच्छा होती की आपल्या मुलाने शहरामध्ये जाऊन चांगले काम करावे, म्हणून इम्रान इकडे आला होता. शिवाय इतर व्यक्तींसारखं देखील नव्हतं की पगारातले काही पैसे हे घरच्यांना पाठवायचे, कारण की इम्रानचे घरचे हे अतिशय श्रीमंत होते. ठरल्याप्रमाणे इम्रानने फ्लॅट पाहिला. अजयच्या त्या मित्राने त्याला दाखवले. तसंच इम्रानला फ्लॅट फार आवडला आणि इम्रान बोलला, फ्लॅट फार चांगला आहे हो, तसंही एका फ्लोअरवर केवळ 2च फ्लॅट. वाह, मस्तच. अगदी 3 BHK असा फ्लॅट होता. नाही नाही बोलून देखील तो त्या एरियामध्ये स्वस्तच होता. आवडलं ना, आवडलं ना, अगदी 2 वेळा वाक्य हे सुनीलनी बोलले. सुनील म्हणजेच अजयचा मित्र. आणि शेवटी सुनील बोलला, मग आपण डन करू. तसंच इम्रान बोलला, पण डॉक्युमेंटचं काय? तसंच सुनील बोलला, तुम्ही काही काळजी करू नका, मालकाची साईन वगैरे मी सगळं काही करेल. ठीक आहे, मालक तर कुठे आहेत? तसंच सुनील बोलला, ते इथे नसतात हो, ते बाहेरगावी असतात, त्यांचे काही नातेवाईक आहेत, तुम्ही काळजी करू नका. आणि ठरल्यानुसार एका हफ्त्यामध्ये इम्रान हा तर फ्लॅटमध्ये राहायला आला. इकडे इम्रान हे सर्व सामान शिफ्ट करत होता, पण बिल्डिंगचा वॉचमॅन हा त्याला एका वेगळ्या नजरेने पाहत होता. ती नजर आश्चर्याची आणि भयभीत होती. आश्चर्याचं म्हणजे त्या इमारतीमधले काही लोक देखील त्याला असेच पाहत होते. इकडे रविवारी सगळी शिफ्टिंग झाली. इम्रानने अजय आणि त्याच्या मित्राचे आभार मानले आणि शेवटी त्या रात्री अजय तिथेच थांबला. दुसऱ्या दिवशी ऑफिसचे काम उरकले आणि इम्रान यावेळेला एकटाच त्या फ्लॅटमध्ये आला. खरं सांगायचं तर सामान यावेळेला नीट ठेवले नव्हते. रोज काही काळ काढून
हे सर्व एकत्र करून नीट ठेवू असा इम्रानने विचार केला. तसंही आदल्या दिवशी शिफ्टिंगमुळे इम्रानची झोप काही पूर्ण झाली नव्हती. म्हणून इम्रानने त्या दिवशी ते सर्व सामान होते तसे सोडून झोपण्याचा निर्णय घेतला. जेवण वगैरे त्याने स्वतः उरकले आणि तो झोपी गेला. साधारण 12:30-1 वाजले असतील. इथे पूर्णपणे अंधार आणि शांतता पसरली होती. आणि अचानकच इम्रानची नजर उघडली आणि इम्रानने असे पाहिले की 4 आकृती, ज्यांचे केवळ डोळे लाल चमकत होते आणि केवळ हातांचा सापळा दिसत होता, ते इम्रानकडे पाहून हसतायत. आणि क्षणभराचा विलंब न करता त्यांनी इम्रानचा गळा दाबू लागले. इम्रानचा श्वास हा आता कोंडू लागला होता. इम्रानला घाम फुटू लागला होता. इम्रान हा आता हळूहळू ओढत होता, सोडा सोडा सोडा. आणि यावेळेला इम्रान जोरात ओरडला, सोडा. आणि अचानकच इम्रानला जाग आली. ते इम्रानचे स्वप्न होते. पण इम्रान चांगलाच घामाने ओला झाला होता. इम्रानने यावेळेला घड्याळाकडे पाहिले तर साधारण 4 वाजले होते. तसंही काही वेळाने त्याला उठायचेच होते ऑफिसच्या कामासाठी. इम्रानची यापुढे झोप काही लागली नाही. तो दिवस कसाबसा त्यांनी घालवला. इकडे रात्री इम्रान जेवणाच्याच तयारीला लागला होता आणि अचानकच बेल वाजण्याचा आवाज आला. इम्रान घाईगडबडीने दरवाजा उघडायला गेला. त्याने दरवाजा उघडला तर तिथे कोणीच नव्हते. इकडे इम्रान दुसऱ्या दिवशी झोपी गेला. झोप लागणारच त्याच क्षणी त्याला कसले तरी आवाजही येऊ लागले. इम्रान, इम्रान. ते हळूहळू का होईना पण स्पष्ट ऐकू येत होते. इम्रानची झोप उडाली आणि इम्रान आजूबाजूला पाहू लागला. आणि त्याच क्षणी पुन्हा बेलचा आवाज आला. इम्रान हा दरवाजाकडे वळाला आणि इम्रानने आतूनच पाहिले तर बाहेर कोणीच नव्हते. इम्रानला चीड आली आणि इम्रान मागे वळणार त्याच क्षणी दार ठोठवण्याचा आवाज येऊ लागला. तो हळू जरी असला तरी आता हळूहळू करून मोठा होऊ लागला होता. इम्रानला आता चांगलाच घाम फुटू लागला होता. यावेळेला इम्रानने ते दार उघडले आणि इम्रानने असे पाहिले की त्या समोरच्या घरातून असेच काही आवाज येत आहेत. ते त्याच घरातून येत होते. इम्रानने स्वतःची समजूत काढली की कदाचित कोण राहायला आला असेल, टीव्ही वगैरे लावला असेल. दार बंद केले आणि झोपी गेला. पण इम्रानला आता या घरामध्ये जडजड वाटू लागलं होतं. इकडे सुट्टीचा दिवस होता. नेहमीप्रमाणेच इम्रान हा सकाळी लवकर उठला. आपले कामं करण्यात व्यस्त होता आणि अचानकच बेलचा आवाज पुन्हा ऐकू आला. इम्रान ह्यावेळेला फार रागावला होता. इम्रान पळतच जाऊन त्यांनी दार उघडले आणि इम्रान जोरजोराने ओरडणार त्याच क्षणी त्यांनी पाहिले साधारण एक 35 वर्षाची बाई त्यासमोर उभी होती. इम्रान तिच्याकडे पाहतच बोलला, माफ करा, आपण कोण? आणि हो, आपण असे बेल का दाबतात माझ्यासारखे? तशी ती बोलली, मी? अहो, मी तर आत्ता आली आहे आणि तुम्ही असे का बोलतायत? आणि इम्रानने तो विषय तिथेच बदलला आणि इम्रान बोलला, बर बोला, आपले काय काम आहे का? तसेच तिने सांगितले की मी श्रेया, मी तुमच्या समोरच्याच फ्लॅटमध्ये राहते. आणि हो, मला देखील समजले की तुम्ही आत्ताच इथे आलेले आहात. फार आनंद झाला तुम्हाला पाहून. इकडे खऱ्या अर्थाने इम्रानला देखील चांगले वाटले. आपल्या इथे कोणतरी राहायला आलंय. हळूहळू करून दोघांची मैत्री वाढू लागली होती. पण इम्रानला इथे रात्रीचा त्रास जाणवू लागला होता. इम्रानला तेच स्वप्न पडत होते. काही मुलं त्याचा मिळून गळा दाबत आहेत आणि तसेच आवाज येत होते, इम्रान, इम्रान. रोज रात्री कोणी ना कोणी बेल वाजवून जात असे. इम्रान हा हळूच बघत असे, पण त्याला तिथून कोणच दिसत नव्हते. त्या आवाजाचा प्रकार आता वाढला होता. तसंच एक दिवस इम्रानच्या घरचा डोर ओपनच होता. सहज श्रेयाही आत आली आणि श्रेयाने सांगितले की इम्रान, मी त्या दिवशी तुला एक गोष्ट सांगितली नाही, ती मी तुला आज सांगते.
इम्रान तिच्याकडे पाहतच बोलला, काय? तसं ती बोलली की हे घर आणि पुढचं घर म्हणजे हे दोन्ही फ्लॅट हे माझेच आहेत, मीच जे ओनर आहे. ओ असं तर मला तुम्ही सांगितलंच नाही, तशी श्रेया बोलली. हिची कधी वेळच आली नव्हती, पण मला वाटलं की तुला माहीतच असलं पाहिजे. तसंच इम्रान बोलला, तशी कॉफी रेडीच झालेली आहे, थांबा मी आणतो. पण इम्रान अचानक दचकला. तो मध्येच थांबून बोलला, हॉलची कंडिशन तुम्ही पाहतच आहात कशी. एक काम करा, तुम्ही आतमधल्या बेडरूममध्ये बसा, मी कॉफी आणतो. तशी श्रेया हळूहळू करून आतमध्ये गेली आणि इकडे इम्रानने तो दरवाजा बंद करून टाकला. इम्रानने कॉफी तयार केली, त्याचबरोबर काही बिस्किट्सही सोबत घेतली. आता इकडे बेडवर बसून दोघं गप्पा मारू लागले. श्रेयाही आता 1-2 बिस्किटं खाऊ लागली आणि अचानकच इकडे इम्रानला आवाज येऊ लागली, इम्रान इम्रान. आणि तसंच इम्रान बोलला, श्रेया मी तुला एवढा दिवस काही सांगितलं नव्हतं, पण आज सांगतो. मला या घरात आल्यापासून काही विचित्र आवाज ऐकू येतात, स्वप्नही पडतात. अक्षरशः मला वैताग आलाय. त्याच क्षणी तो आवाज वाढू लागला होता, इम्रान. आणि इम्रान जोरात बोलला, आला? तुला ऐकू आला तो आवाज? त्याची श्रेयाने मान हलवली, नाही रे, मला असलं काही आवाज ऐकू नाही आला. त्या क्षणी दार ठोठवण्याचा आवाज आला आणि बेल वाजली. इम्रानला माहित होते की यावेळेला देखील कोणीच नसणार बाहेर, म्हणून इम्रान श्रेयाला बोलला, थांब, मी आत्ताच येतो. यावेळेला तो पळत पळतच दरवाजाकडे गेला. त्याने दरवाजा ओपन केला तर नेहमीसारखे कोणीच नव्हते. इम्रान यावेळेला चिडलेला होता. इम्रानने त्याच क्षणी खाली वॉचमॅनला कॉल लावला आणि त्याला वरती बोलवून घेतले. तसंच फोन लावल्यावर इम्रानने त्याला आधी झालेला सर्व प्रकार सांगितला. तसंच वॉचमॅन बोलला, काय? रूम मालकीन? तसंच तो वॉचमॅन बोलला, साहेब एक काम करा, तुम्ही फक्त 2 मिनिटं बाहेर थांबा, मी येतो, आतमध्ये जाऊ नका. अरे काय झालंय काय तुला, ये लवकर. इम्रान हा चिडतच बोलला. तसंच तो वॉचमॅन पुन्हा एकदा बोलला, साहेब तुम्ही आत जाऊ नका, मी येतो, तुम्ही शक्यतो घराच्या बाहेर या. इथे फोन ठेवला आणि अगदी काही वेळातच वॉचमॅन हा त्या फ्लोअरवर आला. साहेब काय झालंय? तसं इम्रानने सगळा प्रकार हा पुन्हा एकदा सांगितला आणि इम्रान बोलला, तशी घरमालकीन आतमध्येच बसलेली आहे, कॉफी पित आहे. इकडे वॉचमॅननी सोसायटीच्या काही व्यक्तींना देखील आणले होते. त्यांनी इम्रानला प्रश्न केला, घरमालकीन कुठं आहे? तसंच इम्रान बोलला, अहो आतमध्ये या, दाखवतो. इम्रान हा हळूहळू त्या रूममध्ये त्यांना घेऊन जाऊ लागला. शेवटी दरवाजाकडे येतच त्यांनी बोट दाखवले आणि वॉचमॅन आणि सर्वांना बोलला, बघा ही काय? तसेच सर्वांनी इम्रानकडे एकटक पाहायला चालू केले. त्यातच तो वॉचमॅन बोलला, अहो साहेब तिथे तर कोणीच नाहीये. इम्रानची नजर तिथे गेली आणि इम्राननी पाहिले की 2 कॉफीचे ग्लास हे तसेच होते. इम्रानचा ग्लास हा मगासारखा अर्धाच, पण त्या श्रेयाचा हा पूर्णपणे रिकामी. 2 बिस्किट हे संपलेले होते. इम्रानला आश्चर्य वाटले, कारण की दरवाजा येथून जाण्याव्यतिरिक्त तिला कोणताच मार्ग नव्हता. आणि इम्रानने सांगितले, अहो पण ती इथेच होती. तसंच या सगळ्यांनी इम्रानला घेऊन बाहेर आले आणि शेवटी ते इम्रानला ग्राउंड फ्लोअरवर घेऊन आले. त्यातल्या सेक्रेटरींनी इम्रानला तो फोटो दाखवला. हीच होती का रे? इम्रानने तो फोटो पाहिला आणि इम्रान बोलला, हो हीच तर होती, त्या घराची मालकीन श्रेया. तसंच सेक्रेटरींनी सांगितले, इम्रान बाळा, मी काय बोलतोय ते नीट ऐक. याचा तुला भास समजू नको, नाही आम्ही तुझ्यावर गंमत करतोय. स्पष्ट बोला. इम्रान बोलला आणि त्यांनी सांगितले, ही श्रेया 5 वर्षापूर्वीच मेलेली आहे. काय? हो तुम्ही असं का बोलताय?
इम्रान दचकतच बोलला, हो, आम्ही खरं बोलतोय. तसे ते सेक्रेटरी सांगू लागले. साधारण 6-7 वर्ष आधी श्रेयाचे हे लग्न झाले होते. श्रेयाचे पूर्ण नाव श्रेया मेहता असे होते. यांचे अरेंज मॅरेज जरी असले तरी तिचा नवरा तिच्यावर फार प्रेम करत होता. सगळ्यांना ही जोडी फार आवडत होती. पण हळूहळू करून लग्नाच्या अगदी 1 ते 2 महिन्यानंतर घरातून भांडण्याचा आवाज येऊ लागला. भांडी आपटणे, दरवाजा ठोठवणे असले प्रकार चालू झाले. वाद हा आता चांगलाच पेटला होता. इकडे तिचा नवरा हा घरी नसायचा आणि पूर्ण दिवसभर श्रेया तिच्या नवऱ्याने त्याला कसे छळले हे सांगत बसायची. बिल्डिंगच्या लोकांना देखील सगळं खरं वाटत असे आणि वर्षभराच्या आतच तेच झाले जे कोणालाही नको असते. या दोघांचे डायव्हर्स झाले. पुढे दोघंही वेगळे झाले. तिचा नवरा हा देश सोडून गेला, पण ते घर हे श्रेयाच्या नावावर झाले आणि हळूहळू श्रेयाचा खरा रंग हा बाहेर येऊ लागला. श्रेया ही तिच्या मित्रमैत्रिणींना बोलवून पार्टी करत असे, दारू पित असे. सर्वात दुर्दैवाचा प्रकार आणि ज्या वेळेला खरा रंग हा बिल्डिंगवाल्यांना समजला तो म्हणजेच एका दिवशी श्रेयाने तिच्या प्रियकराला बोलवला. सुरुवातीला श्रेयाला फार मजा वाटली, पण हळूहळू करून असला पैसा टिकणार तरी कधी. इकडे तिच्या प्रियकराचे देखील तिच्यावर वाद होऊ लागले. तो देखील तिला सोडून गेला आणि श्रेया ही जोरजोराने बोलू लागली, जावा, मला कोणी नकोय, मी एकटी राहू शकते. आणि श्रेया हळूहळू करून दारूच्या नशेत गेली. शेवटी तो एक दिवस आला ज्यामध्ये तिच्याकडे 1 रुपया देखील नव्हता. पैसा नसल्यामुळे तिने आपल्या मित्रमैत्रिणीला गमावला होता. पैशाच्या पोटी तिने आपल्या नवऱ्याला देखील गमावलं आणि तिचा खरा चेहरा कळल्यावर तिच्या बिल्डिंगमधल्या लोकांनीही तिला आता लांब केले होते. इकडे प्रियाकरही तिला कधी सोडून गेला होता. इथे श्रेयाला तिची चूक कळू लागली होती, पण मनातून खऱ्या अर्थाने कोणताही पश्चाताप नव्हता. तिला मनातून केवळ आणि केवळ पैसाच आठवत होता, पण ती तिची हार स्वीकारणारी नव्हती. पैसा नसताना जग काय बोलेल हे विचार तिच्या मनामध्ये घुंगू लागले आणि शेवटी ज्या फ्लॅटमध्ये तू राहतोय त्याच फ्लॅटमध्ये तिने गळफास लावून आत्महत्या केली. इम्रानने हे शब्द ऐकताच त्याच्या पायाखालची जणू जमीनच सरकली होती. इम्रान त्याच क्षणी तिथे बसला. बिल्डिंगमधल्या काही लोकांनी त्याला पाणी आणून दिले. तो बेशुद्धीच्या अवस्थेत आला होता. त्याच्या तोंडावर पाणी मारले, कसे बसे त्याला पुन्हा शुद्धीत आणले. इम्रानने त्याच्या मित्राला फोन लावला. त्याच वेळेला अजय तिकडे आला. अजयला देखील झालेला सगळा प्रकार सांगितला. अजयला आश्चर्य वाटले आणि इम्रानने त्याच क्षणी ती बिल्डिंग सोडण्याचा निर्णय घेतला. तो फ्लॅट हा सोडून जाणार होता, पण इम्रानने वॉचमॅनला विचारले, काय रे, कितीतरी वेळा मी तिच्यावर खाली जात होतो, कितीतरी वेळा ती मला गेटवर दिसली, पण तुम्हाला काहीच का बोललं नाहीस? तसा तो वॉचमॅन बोलू लागला, अहो साहेब, मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, कितीतरी वेळा बोलण्याचा देखील प्रयत्न केला की तुम्ही एकटंच का बडबडत चाललाय. आणि हो, मी सेक्रेटरीला आणि सगळ्यांना विचारले की त्या फ्लॅटमध्ये काय घडलंय आणि लोकांना असे भास होतात का हे तुम्हाला सांगायचं का, पण त्यांनी मला नकार दिला. रागाच्या भरातच अजय बोलला, तुम्ही आधी का नाही सांगितलं? याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर? तसं सेक्रेटरीने सांगितले. या बिल्डिंगबद्दल काही अफवा पसरल्या होत्या. आम्हाला त्या आधी अफवा वाटल्या. साधारण एक फॅमिली ती सोडून गेली होती. आमच्या बिल्डिंगचे नाव देखील खराब झाले होते. म्हणून आम्ही वॉचमॅनला स्ट्रिक्टपणे सांगितले होते की असं काही अफवा पसरवू नको. पण आम्हाला आज कळले की ही अफवा वगैरे काही नसून हे सत्य होते. इकडे इम्रान, अजय आणि बिल्डिंगमधल्या काही लोकांनी त्याचे सामान पॅक करायला त्याला मदत केली.
साधारण रात्री 10पर्यंत सगळे सामान पॅक झाले. सगळं काही खाली टेम्पोमध्ये शिफ्ट केलं. घर सोडण्याआधी इम्रानने पूर्ण घराकडे पाहिले. इम्रानला काही काळ मागील तो काही दिवसाचा अनुभव आठवला. शेवटी अजय मागून बोला, चल इम्रान, सगळं झालंय, मी खाली जातो, तू ये पटकन. अजय हा बाहेर पडला आणि इम्रानने सर्व लाईट्स बंद केले. इम्रान हा दरवाजा बंद करणार आणि त्याच क्षणी त्याने पाहिले की एक बाई, जिने आपले केस मोकळे सोडलेले होते, लाल साडी घातलेली होती, तिचे डोळे पूर्णपणे पांढरे झालेले होते, तिची जीभ ही बाहेर लटकत होती आणि तिने फास लावून घेतली होती. ती दुसरी दिवशी कोणी नसून श्रेया होती. इम्रानने ते दृश्य पाहताच त्याला फार भीती वाटली. त्याने ते दार पटकन बंद केले आणि खाली जाऊ लागला. खाली जात असतानाच त्याला मागून आवाज आला, या वेळेला वाचलास, पुन्हा कधी इथून आलास तर याद रख. इम्रान आता तिथून निघून गेलाय, कायमचाच. म्हणून फ्लॅट बघताना जरा नीटच पहा. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर आपल्या खालील दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये, मेलमध्ये किंवा इंस्टाग्राम ID ला नक्की सेंड करा. भेटूया पुढील भागांमध्ये.